हो नाग, थोडे थोडे नाग असे नाग असतात तसेच असतात सर्वसाधारणपणे. हो 5 फळाचो नाग. थोडे 7 फळांचे मागतात, थोडे 3 फळांचे मागतात. तसे तसे आमकां ते करून तांकां दिवचे पडटात. गिरायकाची ऑर्डरी असता तसे तसे करचे पडटा आमकां. पूण एका फळाचे चडशे. चडशे आमकां अशे एका फळाचे चडशे असतात. ते पारंपारीक पद्दतीन आदीपासून पुजून येयल्यात तशेंच ते पुजतात हे फळे. हे आतां 5 फळांचो नाग आसा हो एका घरान अशे कितलींशीं वर्सां जालीं ते 5 फळाचेच पुजतात. म्हणून हो आमकां करचो पडटा. खुबश्या घरांनी अशी परंपरा आहा की ते पयलीं पासून 5 फळाचे पुजतात, ते आजून पासून 5 फळाचेच पुजतात. ताका ते तशे तशे ऑर्डरी आसता तशे तशे आमकां ते करून दिवचे पडटात. तुमकां रेट बीन कशी दी? आमची रेट तशी व्हडली हें नासता. ते आदी पासून कितें दितात तितून एक 5 रुपया 10 रुपया अशें बेस करून दिता वर्साचे वर्सा. जशी म्हारगाय वाडटा तशे तशे ते आमकां सांगच्या आदी दितात. पूण हांगासरले कस्टमर जे आसात आमचे गिरायकां पयलीं पासून समजून दितात ते. हेचे कडेन देवा कडेन पळय तशें वांटपण बिटपण तशें करूंक पडना. थोड्या थोड्या गांवांनी करतात तशें, पूण हांगासर आमच्या रेवाड्यान तरी ना. आता घरान कसलोय सण म्हटलो काय बायलांची एकदम गडबड दिसून येता. घर नितळ दवरप, साहित्य तयार करप, एक्सेट्रा एक्सेट्रा एक्सेट्रा. गोंयांत नागपंचम कशी मनयता ते जाणून घेवपाक प्रुडंट पावले काय गोंयकारांकडे. पळोवया पेडण्यान नागपंचम कशी मनयतात ती.
आदल्या दिवशीपासूनच तयारी असते. फुलं आदल्या दिवशी आणि ओल्या अक्षता वगैरे ते दुसऱ्या दिवशी करतो. पंचामृत ते आंघोळ करून वगैरे फुलं वगैरे आदल्या दिवशी करायची आणि वस्त्र आदल्या दिवशीपासूनच सगळी तयारी असते जास्तीत जास्त. त्यानंतर वारू जिथे असेल त्या ठिकाणी साफसफाई करायची लागते, ते पण आदल्या दिवशीच करायचं लागतं. आणि सगळी बाकीची आपण जशी गणपतीची वगैरे पूजेची साहित्याची जशी तयारी करतो तशी दुसऱ्या दिवशी सगळी रेडी आम्ही करून ठेवतो तयारी. म्हणजे गंध, फुलं, अक्षता, दुर्वा, त्याच्यानंतर मुख्य म्हणजे नागोबाला दूध आवडतं आणि लाया, त्याच्यामुळे त्याचा आम्ही मुख्य म्हणजे नैवेद्य दाखवतो. आणि पूजा यथासंग आम्ही करतो, उदबत्ती, कापूर, धूप सगळं. आणि नंतर आम्ही नागोबाला मागणी करतो की आमचे जिथे भाऊ असतील त्यांना सुखी राहा, एवढीच आम्ही त्याच्याकडे प्रार्थना करतो आणि यथासंग पूजा करतो आणि आम्हाला खूप आनंद वाटतो. वर्ष आम्ही करतो या पूजा. त्यातून आम्हाला मनशांती, समाधान किंवा नागोबाचं हे असं मिळतं. नागोबाची पूजा प्रत्यक्ष आमच्या घराण्यात परंपरेनुसार न करण्याचीच पूजा आहे. मुद्दाम वारवाला जाऊन पूजा करायची अशी आमच्या पूर्वीपासून आमच्या घरातल्या जाणत्या मंडळींनी आम्हाला सांगितलेलं आहे की पूर्वी कुठेतरी अंधाराची घरं, छपराची घरं, त्यामुळे त्यांना नकळत त्यांच्याकडून एक चूक झालेली होती आमच्या जाणत्या माणसांकडनं की खिरीचं पातेलं किंवा काय असं ते त्याच्यामुळे तो जळला गेला नागोबा आमच्या घरातला. तिथपासून तो घरात पूजत नाही आम्ही. आता तिथपासून वारवाचीच पूजा करतो सगळ्या बायका जमून नागपंचमीच्या दिवशी. तुमका सगळ्या पळोवप्यांक प्रुडंट मिडियाकडच्यान श्रावण महिन्याची आणि नागपंचमीची हुनहुनीत परबी. नागपंचमी दिसा तुम्ही सगळे घराकडे बसून पातोळ्यो खाता आसतले. आता हांवूय वता आणि हांवूय घराकडे माझ्या पातोळ्यो खाता. हो आसलो आमचो पहिलो भाग श्रावण महिन्याचेर. फुडल्या भागान परत मेळुया. तुमकां हो आमचो एपिसोड कसो लागलो ते कळोवपाक विसरूं नाकात. म्हाका मेल करात rohit@prudentmedia.in ह्या ईमेल आयडीचेर. तोपर्यंत पळयत रावात गोंयचो नंबर 1 इन्फोटेनमेंट चॅनल प्रुडंट मिडिया. नमस्कार.